अनोखी चव मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। तर आज आपण सफरचंद ज्यूस कसा बनवायचा ते पाहणार आहे। खूप साध्या सोप्या पद्धतीने आणि पटकन होणारा ज्यूस आहे आणि पौष्टिक तर आहे। मग कसा बनवायचा त्यासाठी हा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया। सफरचंद ज्यूस बनवण्यासाठी मी ते 2 फ्रेश सफरचंद घेतलेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता आपल्याला ज्यूस बनवायचा त्याच्यावरची साल काढून घ्यायला पाहिजे। तर मी जी साल काढून घेतलेली आहे आता ही मध्ये कापून घ्यायचं। आतमध्ये ज्या काही बिया आहेत त्या सर्व काढून घ्यायच्या आणि छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे। दोन्ही सफरचंदाचे मी छोटे छोटे तुकडे केलेले आहेत आणि साल सुद्धा काढून घेतलेले आहे। आणि छोटी 1 वाटी मी दूध घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी साखर घेतली। चमच्यानी पाहिलं 5 ते 6 चमचे आहे। गोडाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। ते सफरचंदाचे केलेले तुकडे मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं किंवा तुमच्याकडे ज्युसरचं भांडं असेल तर ज्युसरच्या भांड्याने वाटून घेऊ शकता। तुम्ही असंच पाणी किंवा दूध काहीच टाकायचं नाही। आता असं टाकलं तर मग त्याचे तुकडे राहतात मध्ये मध्ये, म्हणून व्यवस्थित वाटून घ्यायचं। आता हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे। आता आपण साखर आणि दूध ॲड करूया। तुम्ही नुसत्या दुधामध्ये सुद्धा हा ज्यूस बनवू शकता किंवा नुसत्या पाण्यामध्ये सुद्धा करू शकता। मी थोडं दूध आणि थोडं पाणी घेणार आहे। साखर आणि दूध ॲड करून झाली की मिक्सरच्या भांड्याला साईडनी लागलेलं आहे ते सर्व चमच्याने काढून घ्यायचं आणि सर्व मिक्स करायचं आणि मग मिक्सरला वाटून घ्यायचं। जर तुम्हाला थंड ज्यूस हवा असेल तर या स्टेजला तुम्ही बर्फाचे तुकडे या मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेऊ शकता, म्हणजे थंड ज्यूस प्यायला मिळेल। कारण हे आजोबांना प्यायचं असल्यामुळे मी याच्यामध्ये थंड काही टाकलेलं नाही। आता मिक्सरला मी वाटून घेतलेलं आहे, पण फार घट्ट वाटतं तर याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे। मी ते 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे। जर तुम्हाला जास्त ज्यूस बनवायचा आहे किंवा जास्त पातळ हवा तर तसं तुम्ही दुधाचं किंवा पाण्याचं प्रमाण वाढवू शकता। आता हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे। आता ज्यूस तयार झालेला आहे, पण कसा तयार झाला किंवा किती घट्ट आहे ते तुम्हाला दाखवते। बघा, जास्त घट्टही झालेलं नाही किंवा जास्त पातळसुद्धा झालेलं नाही। तर आपला ज्यूस एकदम तयार आहे। आता तयार झालेला ज्यूस आपण एका ग्लासामध्ये सर्व करूया। मग माझा आजचा सफरचंदाचा ज्यूसचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर छोटीशी कमेंट करा। वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद। आपला सफरचंद ज्यूस आता तयार झालेला आहे। मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जर आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा आणि मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा। चॅनलला नवीन असाल आणि सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका। आपण असंच पुन्हा भेटूया अशीच एखादी वेगळी रेसिपी घेऊन। तोपर्यंत गुड बाय।